आपण शिमला मिरचीची भाजी करतोच, पण मी आज ना घरात शिमला मिरचीचं भरीत करणार आहे. त्यासाठी मी छोट्या छोट्या शिमला मिरच्या शोधून आणल्या आहेत. ह्या मी मोठ्या जाड नाही आणल्या, त्या आपण चायनीजला वगैरे वापरतो त्या. ही मी लहान लहान अशा शिमला मिरच्या आणल्या ह्या 1/2 किलो. आणि तर तिचं भरीत करण्यासाठी त्याला भोपळ्या मिरच्या म्हणतात. हां, भोपळी मिरची पण म्हणतात, काय काय शिमला मिरची म्हणतात. या छोट्या छोट्या पुढं जास्त जाड असल्या आणल्या नाहीत, म्हणजे ते आपल्याला त्या भरून आतमध्ये सगळं साहित्य भरून ना, त्या आपण जसं वांग्याचं भरीत करतो त्याप्रमाणे आपल्याला त्या तसं त्याप्रमाणे करायचं आहे. हो, तर त्याचं आतमध्ये भरण्यासाठी हे बघा, हे मी एक वाटी म्हणजे आपला अख्खा नारळ असतो ना, त्यातला अर्धा नारळ घेतला किसून. नंतर हळद थोडीशी घेतली आहे. नंतर ह्या 4 मिरच्या तिखट आहेत म्हणून 4च घेतल्या आहेत. ही कोथिंबीर आहे, ही लसणीच्या 6-7 पाकळ्या आहेत, आणि हे आलं आणि मीठ. आता हे सगळं मिश्रण ना मी मिक्सरला लावणार आहे, आणि नंतर तुम्हाला पुढची कृती सगळं खोबरं वगैरे ना, आलं लसूण वगैरे बघ अशी वाटून घेतली आहे. एकदम बारीक नाही केलं, पण बघा हे असं वाटून घेतलं आहे आता. आणि हा फोडणी करण्यासाठी हा कांदा आहे, एक छोटा मध्यम आकाराचा कांदा, आणि 4 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. आणि ह्या मिरच्या आहेत ना, हे बघा आता कशा आपण हे करू ते बघा, कापून घ्यायचे. आपण वांग्याची कशी 4 भाग करतो त्या पद्धतीने करायचं आहे, पण ह्यातल्या ज्या बिया आहेत ना, ह्या बिया आपण काढून घ्यायच्या. हे बघा, ह्या बिया ना आपण हाताने अलगद काढल्या की होतात, आणि नंतर हे पाण्यात टाकलं की त्यात निघून जातात परत त्या. हे बघा असं निघून जातील, राहतील तेवढं राहतील, पण शक्यतो आपण त्या काढायच्या आहेत, कारण ह्या बिया पचायला थोड्याशा जड असतात. कुठच्याही वांग्याच्या म्हणून वांगीसुद्धा घेताना वांगी बी असलेली वांगी घ्यायची नाही. टॉमॅटोची पण आपण जेव्हा टॉमॅटो वापरतो तर टॉमॅटोच्या बिया काढून टाकायच्या, कारण त्या थोड्याशा पचायला आपल्याला जड जातात म्हणून. तर अशा प्रकारे हे सगळी मिरच्या आहेत ना, ह्याचे असे 4 भाग करून आतमधला जो हे बिया दिसत आहेत त्या काढून टाकते सगळ्या. हे बघा, पण अशा ह्या बिया काढण्यासाठी आपण ह्या मिरच्या चांगल्या अशा धुवून घ्यायच्या आहेत. ह्या ज्या आतल्या जास्त त्या जून बिया असतील त्या निघून जातील त्याच्यासाठी. हे बघा असं घेतलं आहे. आता मी काय करणार आहे, ह्या मिरची ज्या आहेत त्या आपण कट करून घेतल्या, याच्यामध्ये हे मिश्रण भरणार आहे. आधी सगळ्या मिरच्यांमध्ये मी हे मिश्रण भरून घेणार आहे ह्या पद्धतीने. बघा हे मोठं आहे, पण आपल्याला काय जास्त भरायचं नाही त्याच्यामध्ये. बघा थोडं थोडंसं भरायचं आणि अशा करून ठेवायच्या. असं मी ह्या पद्धतीने सगळ्या मिरच्या भरून घेते, आणि नंतर फोडणी कशी करायची हे तुम्हाला दाखवते. ह्या पद्धतीने सगळ्या मिरच्यांमध्ये आपण हे खोबरं भरून घेतलेलं आहे. आता फोडणी करण्यासाठी हे पॅन मी गॅसवर ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये 3 चमचे तेल घालते, कारण आपल्याला ह्या मिरच्या ना वाफेवर शिजवायच्या आहेत. बघा चांगलं तेल जर तापून दे, त्यात मोहरी आणि हिंग घालणार आहे. बघा तेल तापलं आहे, मी जराशी जास्त नाही, अर्धा चमचा हे मोहरी घालते. चिमूटभर जिरं आणि थोडंसं हिंग. ही कढीपत्त्याची पानं आणि हा कांदा. तर आपण कांदा जरा थोडासा 2-3 मिनटं आपण तेलावर परतून घ्यायचं आहे. गॅस मोठाच आहे, थोडासा असं परतून घ्यायचा, कारण तो वाफेवर पण आणखी शिजेल. आपण मिरच्या ह्याच्यावर लावणार आहोत, तर त्याच्याबरोबर मिरच्यांबरोबर हा कांदा पण शिजेल, म्हणून जास्त काय आपण ते परतत राहायचं नाही. तर आता ह्या मिरच्या ज्या आहेत मी भरून घेतलेल्या ह्याच्यावर लावते, आणि मग गॅस कमी करायचा. या पद्धतीने सगळ्या मिरच्या मी लावून घेतल्या आहेत. आता फक्त मिक्सरचं भांडं आहे ते धुवून थोडंसं मी पाणी घालणार आहे. बघा, कारण त्याला खोबरं लागलं आहे, वाटप सगळं लागलं आहे ना, म्हणून तेवढंच धुवून मी जरासं एवढंसंच पाणी घालणार आहे, आणि गॅस कमी करून मी वर झाकून ठेवणार आहे. हे बघा आणि गॅस कमी ठेवते.
आता 5 मिनटं आपण ह्याला अशी वाफ द्यायची आहे. तर 5 मिनटांनी आपण परतायच्या जरा मिरच्या त्या. 5 मिनटं झाली आहे. आता बघूया. हे बघा चांगली याला वाफ आली आहे. आता आपण काय करायचं, ह्या मिरच्या परतून घ्यायच्या. किंवा पाणी थोडंसं मी धुवून घातलं होतं, ते पाणी पण सुकलं आहे. आता काय तर जरासं आपण ना थोडीशी चटणी याची चव घेऊन बघायची, कारण मीठ मी 1.5 चमचा घातलं होतं, पण मिरच्यांना काय मीठ लावलेलं नव्हतं ना, त्यामुळे आता ते सगळं शोषलं गेलं असं आतमध्ये. आपण बघूया त्याला, नंतर हवं असलं तर आपण मीठ घालायचं. थोडंसं वरण असं भुरभुरायचं मीठ, फक्त थोडंसं किंचित, जास्त लागणार नाही, थोडंसं लागेल. लागलं तर ते आपण नंतर ही चटणी जरा चाकून बघून नंतर मग ते मीठ घालायचं. आता आणखीन 5 मिनटं ह्याला आपण परतल्यानंतर 5 मिनटं ह्याला वाफ द्यायची. जे आतमधलं खोबरं वगैरे आहे ते सुद्धा चांगलं शिजेल आणि आपली भाजी हे सिमला मिरचीचं भरीत तयार होईल. तर आता मी ह्या सगळ्या मिरच्या परतून घेतल्या. आता परत मी 5 मिनटं हे सगळं झाकण लावून ठेवून देते. मीठ हवं आहे मी हे बघा असं, म्हणजे अर्धा चमचा पण नाही, एक चिमूटभर मीठ मी ह्याला भरून घातलेलं आहे. बस आता एवढं बस होईल ते. तर मी झाकण ठेवते आणि 5 मिनटं परत वाफ द्यायची याला. बघा 5 मिनटं झाली आहेत. बघा चांगली वाफ आली भाजीला आणि मिरच्या पण आपल्या चांगल्या बघा शिजलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपण हे वेगवेगळी पद्धत म्हणून अशा प्रकारचं आपण भरीत करू शकतो. मसाला घालून मिरच्या आपण ह्या सिमला मिरचीची आपण भाजी करतोच सगळी, मसाला बटाटा टोमॅटो वगैरे घालून. ह्या पद्धतीने एकदा भाजी तुम्ही करून बघा, तुम्हाला कशी बरी म्हणजे छानच वाटेल. भाकरीबरोबर चपातीवर खायला छान वाटते. आता ही भाजी तयार झाली आहे. थोडीशी वरनं कोथिंबीर घालते फक्त. तर मित्रांनो, अतिशय वेगळा असा प्रकार भरली भोपळी मिरची, ही तुम्ही नक्की करून बघा. ती कशी झाली हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर जास्तीत जास्त शेअर पण करा.